निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग सादर करत आहे डॉक्टर विनायक कुलकर्णी लिखित दैनंदिन जीवनात गीता. प्रकरण मरणाचे स्मरण असावे. अभिवाचन सौ स्नेहल चिंचोलकर. गीता म्हणते ही अष्टधा प्रकृती कमालीची मोहिनी आहे. आपण तिचाच आश्रय घेतो. या मोहिनीच्या तालावर आपण नाचू लागलो तर ती नकळत आपणाला भस्मासूर करते आणि आपण आपलाच हात आपल्या मस्तकावर ठेवून आपलाच विनाश घडवून आणतो. अष्टधा प्रकृती ही मोहिनी आहे. त्यामुळे तिच्या सौंदर्याच्या व नृत्याच्या आकर्षणाने आपण मोहून जातो, इतके की तिच्या खेरीज अन्य कशाचाही आपण विचार करीत नाही. आपले सारे शिक्षण बालवाडीपासून विद्यापीठ पातळीपर्यंतचे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी, अहंकार या एका चरणात गीतेने आणून टाकले आहे. पंचमहाभूते आणि मन, बुद्धी, अहंकार या अष्टधा प्रकृती पलीकडे आपण शिक्षण क्षेत्राचा विचार करीत नाही. जरा पहा, भूगोल म्हणजे पृथ्वी, जल आणि सर्व रसायनशास्त्रे म्हणजे आप, अग्नी आणि विद्युत विज्ञान म्हणजे तेज, हवामान आणि वातावरण म्हणजे वायू आणि सर्व प्रकारचे ध्वनिशास्त्र म्हणजे आकाश, कारण शब्दगुणम आकाशम. सर्व ललित साहित्य आणि साहित्याचे सर्व प्रकार म्हणजे मन, सर्व गणितशास्त्र आणि संशोधन म्हणजे बुद्धी आणि सर्व प्रकारचे राजकारण म्हणजे अहंकार. असे अष्टधा प्रकृतीचे आधुनिक परिभाषेत वर्णन करता येईल. म्हणूनच आम्ही म्हणतो की आपले सर्व शिक्षण या अष्टधा प्रकृतीच्या पलीकडचे नाही. कृष्णाने यावर असाच शेरा मारला आहे की मोघाशा मोह कर्माणु मोघ ज्ञाना विचेतसहा राक्षसीम असुरीम चैव प्रकृतीम मोहिनीम शितः. अर्थ असा की जे मोहिनी प्रकृतीच्या आश्रयाने राहतात ते असुर लोक होत, राक्षसी वृत्तीचे लोक होत. त्यांची आशा, कर्मे आणि ज्ञान सारेच व्यर्थ जाते. म्हणजेच अष्टधा प्रकृतीत वावरणारे सारे जीवन व्यर्थतेकडे वाटचाल करीत असते. याचे कारण काय? तर या साऱ्या ज्ञानाचा आणि कर्माचा मोठा आकर्षक विस्तार दिसत असला तरी जोपर्यंत मानव समाजाला आंतरिक एकात्मतेचे सूत्र सापडत नाही तोपर्यंत हे सारे ज्ञानवैभव व्यर्थच जाणार आणि दुःखदायक होणार हे उघड आहे. आणि त्याचा प्रत्यय आपल्याला आधुनिक जीवनात हर घडी येत आहे. आज दरोडेखोर या आधुनिक विज्ञानाचा आश्रय घेतात व अधिक प्रभावीपणे दरोडे घालतात. साऱ्याच देशातील समाज भ्रष्टाचाराने पोखरले गेले आहे. वैज्ञानिक प्रगती, विलास आणि नैतिक अधप्पात हातात हात घालून वावरत आहेत. भौतिक प्रगतीच्या बरोबरीने आंतरिक आसुरी प्रवृत्ती प्रबळ झाल्या आहेत हे स्पष्ट आहे. गीतेच्या श्लोकाचा हाच साक्षात अनुभव आहे. अर्थात गीतेने त्यावर उपायही सुचवला आहे. तो उपाय म्हणजे आणखी एका विद्येचा अटळतेने अभ्यास करायला हवा. ती म्हणजे पराविद्या होय. पराविद्या साऱ्या विविधतेमध्ये अनुस्तुत्य असणाऱ्या सूत्राचे चिंतन होय. हे एकात्मतेचे सूत्र घट्ट पकडूनच आपल्या सर्व बाह्य जीवनाची आखणी करावयास हवी.
हे सूत्र विसरले की सारे जीवन व्यर्थ जाते. हे साऱ्या विचारवंतांना कळते, पण वळत का नाही? त्याचे कारण साधे आहे. आपण मरणाचे स्मरण ठेवीत नाही. मरणाचे स्मरण असावे ही फार मोलाची शिकवण आहे. तत्वज्ञानाने ही शिकवण साध्या सुध्या शब्दातूनही दिली आहे. शरीर म्हणजे जे गळून पडते ते. शियर्ते इदम अतः शरीरम. देह म्हणजे जो जळतो तो. दहती इति. संत हीच गोष्ट मनावर ठसवतात. नाशिवंत देह जाणार सकळ, मरे एक त्याचा तुझ्या शोक वाहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणते, देह तव पांचाचा मेळावा, शेखी जाईल पंचत्वा. ते वेळी के गिवसावा क्षीण आपुला. आपला देह पंचमहाभूतांचा असून तो शेवटी पंचतत्वात विलीन होतो. माऊलींचा प्रश्न आहे की पिंड पोचण्यासाठी आपण जीवनभर जो आटापिटा करतो, दुसऱ्याला फसवतो, स्वार्थापोटी छळतो आणि शरीराचे चोच पुरवितो, इतरांच्या मनाचा यत्किंचितही विचार करत नाही, ते हे आपले शरीर मातीस मिळते. मग आपण हा सारा आटापिटा कशासाठी करतो? दोन गोष्टींचा विचार करावा. जी गोष्ट आपण मिळवण्यासाठी सारी नीती अनिती गुंडाळून ठेवतो, इतरांना रडवतो, ती गोष्ट आपणाबरोबर येणार असते का? आपण जन्माला येताना काहीही बरोबर आणलेले नसते आणि मृत्यूचे वेळीही आपल्या मुठी उघड्याच असतात. त्यात काहीही पकडून ठेवलेले नसते. संस्कृत सुभाषितकार म्हणतात, आपली घरेदारे जागच्या जागी राहतात, पशु गोठ्यातच राहतात, स्कूटर मोटार ही जागेवरच राहते. म्हणून जपायचे ते या संस्कारांना, जुन्या भाषेत पापपुण्यांना. ज्ञानदेव म्हणतात, संध्याकाळी सर्व पक्षी आपल्या घरट्यात येऊन बसतात, त्याप्रमाणे जीवनातील सर्व संस्कार आपल्या अहममध्ये येऊन बसतात. या संस्कारांसह आपला पुढील जन्माचा प्रवास सुरू होतो. म्हणून मरणाचे स्मरण असावे. मरणाचे स्मरण असेल तर आपला जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो. संत चरित्र याविषयी एक सुंदर कथा आहे. एक व्यक्ती नाथांकडे आली. तिने म्हटले, नाथ, आपण किती शांत, आपण किती सज्जन, हे असे आम्हाला जमत नाही. आम्ही पुष्कळ प्रयत्न करतो. तेव्हा नाथांनी म्हटले, माझे असू दे, परंतु तुम्ही आल्याबरोबर एक गोष्ट माझ्या ध्यानात आली. सांगावी की सांगू नये हे कळत नाही, पण सांगतोच. आपणाला आजपासून 8व्या दिवशी मृत्यू येईल. हे ऐकताच तो मनुष्य अस्वस्थ होऊन निघून गेला. 8 दिवस होऊन गेले, त्याला मृत्यू आला नाही. तेव्हा तो रागा नाथांकडे आला. म्हणाला, मला विनाकारण तुम्ही केवढे घाबरून सोडले, मी काही मेलो नाही, असे खोटेच का सांगितले? तेव्हा नाथ म्हणाले, ते असू दे, पण मला सांग, या 8 दिवसात तू किती जणांशी भांडलास, किती लोकांना लुबाडलेस? तेव्हा तो म्हणाला, अहो नाथ, कसले काय, डोळ्यासमोर सारखा मृत्यू दिसत होता. म्हणून ज्याला त्याला मी म्हणत होतो, 4 दिवस राहायचं आहे, सुखानं राहूया. कुणालाही दुखवावेसे वाटत नव्हते. कोणत्याही गोष्टीचा लोभ वाटत नव्हता. मनात यायचे, कशाला हव्यास, हे आपल्याबरोबर थोडेच येणार आहे. तेव्हा नाथ हसून म्हणाले, जे विचार 8 दिवसात तुमच्या मनात आले तेच आमच्या मनात सतत असतात. मरणाचे स्मरण असले की वृत्ती बदलते. हाच तुमच्या आमच्यातील फरक. मृत्यूचा अर्थ स्थूलतेचा नाश असा आहे. बाह्य वस्तूंचाही नाश होतो आणि आपल्या शरीराचाही नाश होतो. दोन्ही बाबतीत मृत्यू अटळ आहे. म्हणून आध्यात्मिक दृष्टी सांगते, या उपाधी माझी गुप्त, चैतन्य असे सर्वगत, ते तत्त्वज्ञ संत स्वीकारिती. संतांची दृष्टी स्थूलतेच्या पातळीवर व्यवहार करताना दिसली तरी त्याचा आंतरिक व्यापार चैतन्याशी असतो. याज्ञवल्क्यांनी आपल्या पत्नीला ही गोष्ट सांगितली आहे. ते म्हणतात, पत्नी पत्नी म्हणून प्रिय नसते, तर तिच्यात आत्मतत्व असते म्हणून ती प्रिय असते. पुत्र पुत्र म्हणून प्रिय नसतो, त्यात आत्मतत्व असते म्हणून तो प्रिय असतो. बाह्यतः संत आणि सामान्य व्यक्ती यांचे व्यवहार सारखेच दिसतात, परंतु दोघांच्या दृष्टिकोनात जमीन आसमानाचे अंतर असते. सामान्य माणसे स्थूलतेला स्पर्श करतात, अंतरंग जमेस धरीत नाहीत. संत खरा स्पर्श अंतरंगाला करतात, स्थूलता ते जमेस धरीत नाही. अंतरंगाला स्पर्श करणारी ही दृष्टी म्हणजे व्यक्ती होय, स्थूलतेला स्पर्श करणारी ही दृष्टी म्हणजे माया होय. धन्यवाद.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.